सुमाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आज आपण बनवणार आहोत ओल्या हळदीचे चटपटीत लोणचे। यासाठी आपण घेतलेली आहे एक वाटी ओली हळद, एक वाट्या ओल्या हळदीपेक्षा थोडंसं कमी आल्याचे तुकडे, आल्याच्या तुकड्यांपेक्षा कमी थोडासा गुळ, गुळापेक्षा कमी हिरवी मिरचीचे तुकडे। तीन मिरच्या आपण यामध्ये वापरलेल्या आहेत। मिरचीपेक्षा कमी मेथ्या घेतलेल्या आहेत। मेथ्यांपेक्षा कमी एक चमचा होईल इतका मोहरीची डाळ घेतलेली आहे। मोहरीची डाळ आणि मोहरीचं तेल हे दोन आपल्याला फोडणीसाठी वापरायचे आहेत। आता आपण एका बाऊलमध्ये ओल्या हळदीचे काप न करता तुकडे करून थोडेसे ठेचून घेतलेले फोडी घेऊयात। आता आल्याचे तुकडे यामध्ये मिक्स करूयात। आता आपण यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे मिक्स करून घेऊयात। यामध्ये आता आपण जे मेथे आहेत त्या पुसून घेतल्या आहेत आणि थोडेसे सुकवून घेतले, ते यामध्ये मिक्स करूया। आता यामध्ये आपण जेवढा प्रमाणात घेतलेला आहे तो तेवढा गूळ मिक्स करायचा आहे। आता महत्त्वाचे म्हणजे कोणतेही लोणचे बनवताना ते कोरड्या जागेमध्ये बसून बनवावे, त्यामुळे लोणच्याला ओला हात लागणार नाही आणि लोणचे जास्त दिवस टिकेल। आता यामध्ये आपण 2 लिंबांचा रस मिक्स करायचा आहे। लिंबाचा रस आणि गूळ हे अर्धा तासात छान विरघळले जातील। आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया। मिश्रण छान मिक्स करून झाले की आपण यामध्ये आपल्या प्रमाणानुसार किंवा हळदीचे प्रमाण किती आहे आणि तुम्ही किती दिवसांसाठी हळदीचं लोणचं बनवत आहात त्या प्रमाणात मोठे मीठ यामध्ये मिक्स करायचे आहे। मी 2 चमचे मोठे मीठ मिक्स करते। आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया। परत एकदा आधी आपण लिंबू आणि गुळाचं मिश्रण एकजीव केलं, आता नंतर मीठ घातल्यावर मिठातले पाणी सुटून हे मिश्रण छान एकजीव होईल। हे मिश्रण एकजीव करून घेऊन आपण फोडणी तयार करून घेऊया। लोणच्यासाठी आपण मोहरीचं तेल वापरलेलं आहे आणि मोहरीची डाळ वापरलेली आहे। फोडणीसाठी आपण 2 चमचे मोहरीचं तेल वापरलेलं आहे आणि 1 चमचा मोहरीची डाळ घेतलेली आहे। आपण लोणचं ठेवण्यासाठी बरणी तयार करतोय, त्यासाठी आपण प्रथम 2 चमचे खडा मीठ टाकलेलं आहे, 1/2 ते 1/4 चमचा हळद टाकलेली आहे। हळदीची पावडर जी आपण रोज वापरतो तीच आहे। आता यामध्ये आपण 1/4 चमचा हिंग टाकते। लोणच्याचं प्रमाण किती आहे यावर आपण अशा बरणी तयार करायच्या आहेत। तुम्ही जर वर्षभरासाठी बनवणार असाल तर ही बरणी या पद्धतीने तयार करायची। आपली फोडणी तयार झालेली आहे। ओल्या हळदीच्या मिश्रणामध्ये आपण ही फोडणी मिक्स करायची आहे। आपण टाकलेली फोडणी ही सगळ्या हळदीला, आलं आणि मिरचीला छान मिक्स झाली पाहिजे। होऊ शकतंय आपली फोडणी पूर्ण हळदीला, आल्याला आणि मिरचीला लागलेली आहे, लिंबाच्या रसामध्ये मिसळली नाही। आता आपण हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे। खमंग फोडणी आणि ओल्या हळदीचा वास खूपच छान घमघमात सुटलेला आहे। अशा ह्या ओल्या हळदीचं लोणचं नक्की करून पहा। माझी ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा। आता आपण हे लोणचं बरणीमध्ये भरून ठेवूया। 5 ते 6 दिवसात आपलं लोणचं तयार होईल।